Hi YouTube family. Good morning, good evening, good afternoon आणि सगळे गुड नाईट आणि कशा आहे सगळी हाय नो बरी आणि जेली हायली पिली उठवली निटवली ऐकलं ना मॅरिकल आणखी सांगितले जेली हायली पिली उठवली निधवली ओके काय सोळा झालं ते गेले आता ओके मॅरिकलला गेले ओके आणि कशी सध्या सांगायचं का आणि आता मिसा असं नेलं आहे ती आयच्या गेली मॉन्टी थर्सडे आणि 2 एप्रिल आणि फाल्यां 3 एप्रिल बर्थडे देन गेली ओके पूण आम्ही हे पाटीन बर्थडे सेलिब्रेट कोणाय हाल्या गुड फ्रायडे फाल्यां गुड फ्रायडे जेजू मेलो तो दीस सो गुड फ्रायडे म्हणून आम्ही बर्थडे सेलिब्रेट करपा नाय ओके मे तडार करतो मेरी स्टनर बर्थडे सो आम्ही मे 3 सेलिब्रेट करतली मॅरिस्टरांगे बर्थडे मे 3 आणि फाल्यां गुड फ्रायडे म्हणून आम्ही बर्थडे सेलिब्रेट करपा नाय पूण तुम्ही प्लीज तेंचे पासत मागाय ओके नो तुम्ही पासत प्रेयर करपा नाका ओके ती केस दाखय कसं या केस जाले ते ओके आणि मेलकेरी आयसान एग्जाम्स काबार ते गेले ओके सो आयसान हॉलिडे स्टार्ट तो ही हेअर कट घेऊन येयला आतां ओके आणि सोसमदा तुम्ही सगळे आमचे पासत मेलक्युअर आणि मेरिकला पासत मागतली म्हूण ओके आणि हेच्या पयलीं आमकां तुमी जाय त्या मागण्यांनी बी दवरलो आहा ओके आणि आणखी सांगता मेरिकल मेलकियो सांग तुका कितें स्केच दिसता ते सांगाय म्हूण सांग तेका सांग तूं सांग ती मी सांगता तुका सांग ते लॉजेत तुमकां ओके मागीर चल मागीर बरी करून ओके मोग आसूं